गुलबुआ। ही गोष्ट 15-20 वर्षांपूर्वीची आहे। तेव्हा मी शाळेत होतो। त्या काळात आम्ही जिथे राहत होतो त्या चाळीत एक भयंकर अफवा पसरली होती। असं म्हणायचे तिथे रात्रीची, खास करून अमावस्येला एक हडळ फिरायची। ती अफवा त्या काळात चांगलीच जोर धरून होती। संध्याकाळची दिवाबत्ती झाली की कोणी कामाशिवाय घराचा उंबरा ओलांडत नसे। एखाद्याला जर काही महत्त्वाचं काम असेल तर तो सोबत एका दोघांना सोबत घेऊन जात असे। त्यावेळी आमच्या चाळीचे टॉयलेट हे एका कोपऱ्यात होते, म्हणजे तो कोपरा त्या जागेचा शेवट होता आणि त्याच्या पाठी सगळी कचरा पेटी होती। त्या काळात हडळीची दहशत इतकी असायची की संध्याकाळनंतर कोणी टॉयलेटला जायलाही घाबरत असे। पण एखाद्याचा नाईलाजच झाला तर मग काय। असाच एकदा आमच्या चाळीतील एक मुलगा तो रात्री 10 वाजता टॉयलेटला जायला निघाला। तो तिथे टॉयलेटपर्यंत जरा घाबरतच गेला। त्या दिवशी त्याचा दिवसच खराब होता। टॉयलेटच्या इमारतीला 2 ट्यूबलाईटही होत्या। त्यातील डाव्या बाजूची ट्यूबलाईट ही गेली होती। ती अधूनमधून चालू बंद होऊन नंतर पूर्ण बंद पडत होती। तो मुलगा नेमका त्याच बाजूने तिथे चालला होता। आधीच भीतीने त्याची हालत बेकार झाली होती, त्यात तो अंधार। तो त्या अंधारातून चालत होता। ती अमावस्येची रात्र होती का ते आता इतकं आठवत नाही, पण त्याला 4 पावलांपुढचंही काही दिसत नव्हतं। अशात अंधारातून चालत असताना त्याला पैंजणीचा आवाज येऊ लागला। तो इतका घाबरला की तिथे स्फोट खाली होते की काय असं त्याला वाटून तो सरळ तिथल्या 3ऱ्या की 4थ्या टॉयलेटमध्ये शिरला। टॉयलेटच्या आतील लावलेले बल्ब चालू असल्याने तेवढंच काय तो मनाला दिलासा होता, पण तो त्याचं काम उरकत असताना मात्र त्याला बाहेरून ते पैंजणींचे भयानक आवाज येतच राहिले। ती सर्व टॉयलेट बाहेरील मोकळ्या पॅसेजमध्ये जणू चक्रा मारत होती। याचं काम तर उरकलं होतं, पण आता बाहेर पडायचं कसं तो विचार करत आतच राहिला। काही वेळ तो पैंजणींचा आवाज बंद झाला होता, म्हणून तो दार उघडून बाहेर येणार तोच तो आवाज पुन्हा एकदा त्याच्या कानावर पडला। पण यावेळी तो टॉयलेटच्या पाठी त्या कचऱ्यातून येत होता। टॉयलेटमधील पाठच्या जाळीतून त्याने पाठी पाहण्याचा प्रयत्न केला, पण तिथे तर संपूर्ण अंधार होता। इतक्यात ती ट्यूबलाईट चालू झाली आणि त्याला तिथे अंधारात एक बाई उभी दिसली। तो इतका घाबरला की अक्षरशः ओरडलाच। पण हीच वेळ होती। ती पाठच्या बाजूला असल्याने हा कडी उघडून बाहेर पडाला। तोपर्यंत ती ट्यूबलाईट पुन्हा बंद पडली होती। तो अंधारात चाच पडत चालत असताना तो कोणाला तरी चिकटून गेल्याचं त्याला स्पष्ट जाणवलं। तो स्पर्श हाताचा आणि साडीचा होता। तिथे वाटेत नक्कीच कोणीतरी उभं होतं। इतक्यात पुन्हा एकदा ट्यूबलाईट पेटली, पण तिथे मात्र त्याला कोणीच दिसलं नाही। आमच्या परिसरात त्यावेळी एक बाई यायची। दर अमावस्येच्या दुपारच्या वेळी आम्ही तिला अमावस्येवाली बाई म्हणत असू। असं सांगायचे तिला दान धर्म केल्याने ती तिथली सगळी संकट ही तिच्यासोबत घेऊन जायची। मग ते दान कसलंही असो, उरलेलं अन्न असो, गहू तांदळासारखं धान्य असो वा 1-2 रुपये काहीही असो, चाळीतील घाबरलेली लोकही तिला स्वखुशीने ते दान देत। पण एवढं करूनही त्या हडळीचं संकट मात्र काही कमी होत नव्हतं। एकदा अमावस्येला अजून एक भयानक घटना घडली। आमच्या चाळीत काही बाहेरचे लोक हातात लाठ्या काठ्या घेऊन शिरले। नेमकं काय चाललंय कोणालाच काही कळेना। मोठी माणसं पुढे येऊन विचारू लागली, तेव्हा असं कळलं की आमच्या परिसरात रस्त्याकडेला काही गरीब कामगार लोक झोपले होते। त्यांतील लोकांच्या डोक्यात एका बाईने मोठा दगडच घातला। लोक सांगू लागली की ही तीच बाई होती, त्या परिसरात फिरणारी भयानक हडळ। ज्यांच्यासोबत ही घटना घडली होती ते कामगारही तो अनुभव सांगू लागले। ते सांगत होते की तिचे केस हे संपूर्ण सोडलेले होते। ती अचानकच अंधारातून कुठून आली, त्यांच्यावर दगड टाकला आणि तिथून धावत सुटली। धावत असताना मात्र त्यांतील एकाने तिचे पाय पाहिले तर ते पूर्ण उलटे होते।
आमच्या लोकांनी विचारलं ती कोणत्या दिशेने पळाली, तर ते सांगू लागले, तुमच्या चाळीतील टॉयलेट आहेत ना, तिथे पळत आली ती. मग सर्वांनीच मिळून तिथे शोध घेतला, पण त्या रात्री कोणाला काहीच सापडलं नाही. अनेकांना रात्री उशिरा एका बाईची आकृती आमच्या चाळीत फिरताना दिसे. रात्री उशिरा टॉयलेटच्या पाठच्या भागातून एका बाईच्या रडण्याचा, विव्हळण्याचा आवाज लोकांना येई. हे सगळंच खूप भयानक होतं. त्या हडळीची दहशत संपूर्ण चाळीत पसरली होती. रात्री 1-2 वाजता आमच्या दारांवर थाप पडत असे. काही म्हणायचे कोणीतरी मुद्दामून हे करत आहे, पण काहींचं म्हणणं होतं स्वतःचा जीव धोक्यात घालून मुद्दामून कोण असं करेल. लोकांना सतावून एखाद्या बाईला काय मिळणार होतं. टॉयलेटच्या सिमेंटच्या पॅसेजवर अनेकांना लोकांचे पावलांचे ठसे दिसून आले. टॉयलेटमध्ये तर बहुतेक चप्पल घालून जातात. मग तिथे असं घाणी तनवाणी पायाने कोण फिरत होतं? एवढंच नाही, ते ठसे तर वर भिंतीवरही होते. जणू ती हडळ भिंतीवर चढून टॉयलेटच्या छतावर लपून बसली असावी. चाळ म्हटल्यावर तिथे मांजरी कुत्रे हे आलेच. आमच्या चाळीतही कुत्र्यांचा सुळसुळाट असायचा. दिवसा ऐटीत मिरवणारे हे कुत्रे रात्री मात्र चाळीबाहेरच्या रस्त्यावर जाऊन बसायचे. त्यांचं वागणंही फारच विचित्र वाटायचं. जणू त्या प्राण्यांनाही त्या हडळीपासून स्वतःच्या जीवाची काळजी वाटत असावी. पण एका अमावास्येला एक विचित्र गोष्ट घडली. आमच्या चाळीतील 7 ते 8 कुत्रे रात्री 12:30 पासून 1 वाजेपर्यंत भयानक भुंकत होते. तशी एक करून सगळी माणसं आपापल्या घरातून बाहेर येऊ लागली. त्यांनी पाहिलं ते सगळे कुत्रे चाळीतील टॉयलेटच्या इमारतीभोवती गोळा झाले होते. बघायला हे जरा विचित्रच वाटत होतं. असंही नव्हतं की कुत्रे आपापसात भांडत होते. सगळी लोक बाहेर आली आणि हातात टॉर्च घेऊन सगळीकडे शोध घेऊ लागली, पण त्यांना तिथे काहीच सापडलं नाही. त्या हडळीची दहशत आणि भीती त्यानंतर काही वर्ष तशीच सुरू राहिली. पण नंतर कालांतराने तिथली चाळ तोडून तिथे इमारत बांधण्यात आली आणि या गोष्टीला शेवटी पूर्णविराम मिळाला. आज या घटनेला बरीच वर्ष झाली, पण अजूनही ते दिवस आठवले तरी अंगावर शहारा येतो. आम्हाला आजही हेच वाटतं की तिथे त्या टॉयलेटच्या पाठच्या परिसरात नक्कीच काहीतरी भयंकर अमानवी असं होतं, जे आमच्या आयुष्यात हडळ बनून वावरत होतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.